विद्यार्थी मित्रांनो, हे आज समोरचा सिम्बॉल दिसतो तो झेब्रा क्रॉसिंग सिम्बॉल आहे. जिथे काळ्या पांढऱ्या रेषा असतात त्याला झेब्रा क्रॉसिंग म्हणायचं. हा सिम्बॉल आपल्या रस्ता क्रॉस करायचा असतो त्याच्या अलीकडे जवळपास 30 मीटर असतो. कारण हा जिथे समोर गाडी असतात रस्त्याने गाड्या येत असतात त्यांना दिसावं म्हणून पुढे झेब्रा क्रॉसिंग आहे, ते वाहने स्लो करतात. मग आपण जे समोर झेब्रा क्रॉसिंग आहे तिथून रस्ता कसा ओलांडून द्यायचा ते तुम्हाला सांगूया. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मागे सांगितलेलं सिम्बॉल झेब्रा क्रॉसिंगचं, झेब्रा क्रॉसिंग म्हणजे काय? जिथे आपण रोड क्रॉस करतो, रस्ता ओलांडतो, एका रस्त्यावरून दुसऱ्या रस्त्याकडे जातो, त्यावेळेस आपण कोणता यूज करायचा? झेब्रा क्रॉसिंगचा यूज करायचा. जिथे काळ्या पांढऱ्या रेषा दिसतात तुम्हाला, दिसत का बघा, हे काळी पांढरी दिसली ना, तिथून तुम्ही रोड क्रॉस करायचा. मग तुम्हाला आज कसं सांगणार आहे रोड कसा क्रॉस करायचा ते आज शिकवणार आहे. जिथे हे पट्ट्या दिसतात तिथून रोड क्रॉस करायचा सगळ्यांनी, बरोबर. जेव्हा आपण रोड क्रॉस करतो तेव्हा आपण रोड करतो काय करायचं, राईट साईडला पाहायचं, डावीकडे पाहायचं, वाहने येत नसतील त्याच वेळेस आपण रोड क्रॉस करायचा, बरोबर. ते आपण तुम्हाला सांगूया प्रॅक्टिकल आता कसं करायचं. चला दोन दोन लाईनी चला रोड क्रॉस करते वेळेस आपण थांबा एक मिनिट, उजवीकडे पाहायचं, आपण उजवीकडे पाहायचं, डावीकडे पाहायचं, जर वाहन येत नसेल तिकडून तर क्रॉस करायचं. चला आता वाहन थांबलेलं असतील त्यावेळी क्रॉस करायचं सगळ्यांनी. चला इथं फुटपाथवर थांबायचं असं.